पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक अडकलेले आहेत। अहिल्यानगरमधले 4, धुळ्यामधले 2 असे 6 तृतीयपंथी श्रीनगरमध्ये अडकलेले आहेत। अहिल्यानगर इथल्या काजल गुरू यांच्यासोबत हे सर्व तृतीयपंथी काश्मीरला गेलेले होते। दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या काही भागांमध्ये कर्फ्यू सुद्धा लावण्यात आल्याचं सांगितलं जातंय। आपण एकाच हॉटेलमध्ये आहोत आणि प्रवासासाठी कोणतंही तिकीट मिळत नाही, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र सरकारने तातडीची मदत द्यावी अशी हाक तृतीयपंथीयांनी दिलेली आहे। प्रशासनाने आम्हाला मदत करावा। जे आमचे संग्राम भाई जगताप आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावे, नम्र विनंती। नमस्कार, आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे, आम्ही नगरचे 4 जण आहेत। आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे। आणि भैया तुम्ही आमच्यावर लक्ष घाला। जय हिंद, जय महाराष्ट्र।